श्वास सावया था, देह लाज तो कही था, स्पर्श होत पाखरा था, वाट चाल तास ख्याची होई नाद पैंजनांचा, प्रीतों बर्या पलाड शोधते खुणा सुखाचा, गुंजते बासरी यंतरी ओल्या पेमसरी, राज रंगात भिजते अनक्षणते केशरी, मैनेजरला सूचना दिल्यात ते करतील कॉन्टॅक्ट तुम्हाला, थैंक यू, मी नंतर करतो फोन। कसे आहात काका? मी बरा आहे, पण मी दिलेला सूचना तू विसरलेला दिसतोस। केसरला भेटणं कमी कमी करून बंद करून टाकासा सांगितलं होतं मी तुला। बाबा मॅडम, हे बघ सौरभ, आयुष्यात फक्त उन्हाळक्या करणं हेच जर तुझं ध्येय असेल ना, तर तुझा तुला लखला भाऊ। हे सरच्या आयुष्यात नको रेंगाळूस, त्या तुझंही भलं आहे। बाबा प्लीज, तुम्ही का बोलता सौरभला सारखं सारखं असं? सौरभ मला आवडतो, तो अगदी कसाही असला तरी, आळशी उन्हाळ बिंडो कसाही असला तरी मला तो आवडतो। मला त्याच्याशीच लग्न करायचंय सांगितलं ना मी तुम्हाला, तुम्ही आत्ताच्या आत्ता सौरभला सॉरी म्हणा प्लीज। हे सर काय बोलतेस तू, त्यांना काय सॉरी म्हणायला सांगतेस? मला दोघांनाही मी अगदी कोपरापासून नमस्कार करतो, तुमच्या नादाला लागलं ना हे चुकलं माझं। आय एम रिअली सॉरी सौरभ, सॉरी, हॅपी। बोला। एनीवेज उद्या होळी आहे ना, सो तुझ्यासाठी एक छोटस गिफ्ट। वाव, माझ्यासाठी? हॅलो, हे उद्यासाठी, सो उद्या ओपन कर। ओके, किती चांगला आहेस तू सौरभ, फक्त तू त्या राधा बरोबर सारखं। सर तुझ्यासाठी गुड न्यूज पण आहे, राधाचं लग्न ठरतंय गौतम नावाच्या एका माणसाशी। काय परत सांग? हो तू ऐकलंयस ते बरोबर, तिचं लग्न ठरतंय। पण एक छोटासा लोचा पण आहे। आता पण आहेच का? झालंय असं की सीमावनी मला अट घातली। सगळं असे। अरे पण सौरभ कशाला आहे असं खोटं खोटं, आणि त्यांचं त्यांना बघू देत ना काय ते, तू कशाला उगाच मध्ये पडतोस? उलट मी तर म्हणते आता आपणच लग्न करूया, बाबांनी ना लंडनला घर घेतलंय, आपण दोघं तिकडेच जाऊयात ना, आपण बाबांचं ऑफिस सांभाळू, म्हणजे इथलीही काही कटकट नाही। हा आयडिया छान आहे, पण लेट मी थिंक, कारण अजून केदार बरा व्हायचा आहे आणि सीमा वहिनी आणि मार्कंडाचं यु नो, त्यामुळे सगळं एकदा मार्गी लागलं की मग आपण ठरवू ना। मग काय ठरवायचंय सौरभ, मला तू आत्ताच्या आत्ता सांग। ठीक आहे, मी तुला एक महिना देते, एक महिन्यात तू जर मला सांगितलं नाहीस तर माझा युएसला काका राहतो, मला कधीपासून तिकडे बोलवतोच, मी तिकडे निघून जाईन।
नंतर तू बोलवलंस तरी येणार नाही, कळलं? हे तुझ्यासाठी, बरं झालं वाटेतच भेटलीस. हे सीमावहिनी कुठे गेली होतीस? काही नाही रे, जरा बाजारात गेले होते. काय झालं, सकाळपासून अपसेट दिसतेस तू? नाही काही नाही रे. बरं, होळीचा काही विशेष बेत? काय विशेष बेत, पुरणपोळ्या करेन चार नैवेद्यासाठी. चारच? अरे चार म्हणजे चार नाही रे, सगळ्यांसाठी. खरंच रंगपंचमी आठवली की इतकं बरं वाटतं. लहानपणी ना आम्ही रंगात खूप मज्जा करायचो, एकमेकांवर पाणी काय फेकायचो, पाण्यात डुंबायचो. पण आता असं वाटतं ना सीमा महिनी की खूप पाणी फुकट घालवलं त्यावेळेला. आता किती ठिकाणी दुष्काळ पडलाय माहितीये? अगं लोकांना प्यायला पाणी नाहीये, आणि जिथे मुबलक प्रमाणात पाणी आहे ना तिथे हे असं सणावाराला फुकट घालवत आहे. माझ्या क्लिनिकच्या बाहेर ना मी बोर्ड लावलाय, या वेळेला रंगपंचमीला पाण्याचा वापर करूच नका. त्याच्या बाजूला आणखीन एक बोर्ड लाव. सुप्रसिद्ध आयुर्वेदाचार्य मधुकर धर्माधिकारी यांचे हृदयविकाराच्या तीव्र धटक्याने निधन. काय दादा, काय बोलणं झालं का? सीमावहिनी लाव ना बोर्ड. दादा काय बोलताय तुम्ही? अरे काय बोलताय म्हणजे, आता मी क्लिनिक कडे जाऊन आलो. काय करून ठेवलंय त्याचं गोडाऊन? क्लिनिक आहे ते, क्लिनिक हे डॉक्टरांसाठी देऊळ असतं, देऊळ. अरे मी कसं ठेवायचं, स्वच्छ, धुळीचा एक कण नाही, कागदाचा एक कपडा नाही, काय करून ठेवलंयस त्याच तू? दादा मला जाऊच देत नाहीत कोणी, मी तरी काय करणार? मी तरी काय करणार, तू काय करणार? तू फक्त लोकांना वेड बनव, वेड. कळलं तुला? सगळेजण सांगतायत काय केदार म्हणे काय मानसिक रोगी आहे. मानसिक रोग? मला झालाय काय झालंय, मला मला ते सिझोफ्रेनिया वगैरे नाही ना झालं. मी चेक करून येतो. मी वैद्य आहे ना, बघू दे मला नाडी. गण्या तू एक काम कर, ते 12 आणि 10 वेगळे वेगळे कर. काय 10 संपले, मग 10 संपले म्हणून 12-10 मध्ये इकू नकोस, ते वेगळे वेगळे ठेव. 12 जरा थांबा, नाडी बघतोय ना मी. हा हा, मी तुला नंतर फोन करतो. काय झाला, नाडी कशाला बघताय? नाडी बघतोय नीट चालते की नाही. झाला काय? पण नाही, तुम्ही याला सांगता ना तू मानसिक रोगी आहेस म्हणून. काय नाही झालेलं, नाही झाला ना, आडी उत्तम चालू आहे, ठणठणीत आहे तो. हा फसवतोय, तुम्ही फसताय. तुला काय गंमत वाटते या सगळ्यांना फसवायला? गंमत वाटते काय तुला? काही झालेलं नाही, लक्षात ठेव केदार, ही सगळी नाटकं बंद कर. एक दिवशी ना हे सगळं तुझ्याच अंगाशी येईल, आणि वाचवा वाचवा म्हणून ओरडशील ना, यातला एकही माणूस तुला वाचवायला येणार नाही. सांगतोय तुला मी. तुमचं काय आता? माझं काय, मी याच्यासाठी आलो. काचा आणि 12 एक एक दिव्य रत्न आमच्या घरात पडली आहे. अरे रे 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 ए केदार, त्यांचं म्हणणं काय मनावर घेऊ नको तू. आता मला पण बोलले ना ते, मी घेतला काय मनावर? घेतला नाही ना, मग काय विचार नाही करायचा, चल तू. पण मला खरंच मानसिक आजार आहे का रे कुठचा? झाली पुन्हा हरदासाची कथा मूळ पदावर आणलीस? तुला सांगितलं काय नाही झाला म्हणून, मी आहे ना. यांच्या नादी नको लागू रे, ते त्यांचा फ्रस्ट्रेशन दुसऱ्यावर काढतात. तुला काय करायचं? तर गौतम आवडलं ना गिफ्ट? गौतम, अरे
तुझ्या आवाजावरूनच कळतंय ते। हो पण हे गिफ्ट का असंच ना? हो आई मीन मला खूप ऑकवर्ड वाटतंय, तुझ्या जागी दुसरा कोणी असत तर। देअर यू आर, गौतम शृंगारपुरे आहे मी, द वन अँड ओनली। हे गिफ्ट एवढ्यासाठी दिलं तुला की तुझ्या मनातला सगळा गोंधळ दूर व्हावा। या फोटोतून तुम्ही दोघच एकमेकांसाठी मेड फॉर इच अदर आहात असा फील यावा, आणि तुमच्या प्रेमात येणाऱ्या सगळ्या अडथळ्यांवर तुला मात करता यावी इतका कॉन्फिडन्स तुला मिळावा। दॅट्स इट गौतम, मी तुझ्या बरोबर आहे राधा, यू कॅन ऑलवेज रिलाय ऑन मी। येस गौतम, तुझा खरंच खूप आधार आहे मला, आय एम रिअली व्हेरी ग्रेटफुल। थँक्यू, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच गौतम। यू आर मोस्ट वेलकम ऑलवेज। बाय बाय। राधाने एकदा एखाद्याला आपलं म्हटलं की मग तो कसाही वागला तरी राधा त्याच्यावरच प्रेम करत राहील, ते कधीच संपणार नाही, शेवटच्या श्वासापर्यंत ती खिंड लढवत राहील। दुखी होईल, रडेल, पण तरी देखील ती त्याच्याच बरोबर राहील, कारण तिच्या दृष्टीने आयुष्य म्हणजे बिझनेस नाही। तुझ्यासारखा तू माझा नातू आहेस म्हणून तू नेहमी यशस्वीच व्हावास असं मला वाटतं, पण मी एक स्त्री आहे म्हणून मी राधाच्या भावना जास्त ओळखू शकते। लागली भेट, मी राधाला आपल्याच घरात घेऊन ये, तिची सगळी दुःख पुसून तिला सुखी कर। जन्मभर मी जळत राहावं म्हणून आणलं का हिला इथे? कशाच्या भरवशावर आणलं? माझ्या भरवशाचा चुराडा केलात वरती, स्वतःच्या ठेवलेल्या बाईच्या मुलीला सांभाळ म्हणताय मला? एक क्षण आठवण झाली नाही तुम्हाला माझी, माझ्या मुलीची, आपल्या संसाराची हिला इथे आणताना एक क्षणभरही आठवण झाली नाही तुम्हाला? सरिता माणसं आणि आसावरीचं लग्न झालं नव्हतं, आमचं एकमेकांवरती खूप प्रेम होत। पूर्वी आसावरींनी तुझ्यासाठी लिहिलेली पत्र आहे ती, आज न उद्या तू ती वाचशील या आशेवरती मी जपून ठेवली होती। सरिता, आसावरींनी तुला लिहिलेली पत्र आहे ती, वाच। सरिता म्हणजे नदी, सतत वाहणार पाणी, ते सतत पुढे जात म्हणून निर्मळ असत। त्याच निर्मळ मनानं तुम्ही एकदा माझ्याकडे पाहावं म्हणून हे पत्र। मी आणि रजनीश एकत्र वालो कारण आमचं नातं अतूट होत। रजनीशच्या गाडीला भीषण अपघात झाला, त्याचा सख्खा भाऊ आणि त्याचं संपूर्ण कुटुंब मृत्युमुखी पडलं। तो आघात भयंकर होता, त्यातच संपूर्ण बिझनेसही संपला,
डोक्यावर कर्ज आलं तेव्हाच रजनीशच्या आयुष्यात वामनराव राजगुरु म्हणजे तुमचे वडील आले. त्यांनी तुमच्याशी लग्न करण्याच्या अटीवर रजनीशला बिझनेसमध्ये सहाय्य करण्याचं ठरवलं. रजनीशची त्यावेळची परिस्थिती लक्षात घेता मीच त्याच्या आयुष्यातनं दूर जाण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून रजनीशला तुम्हा लोकांचा आधार मिळेल. हे सगळं जे मी केलं ते तुम्हाला समजणं आणि ते पचवणं अत्यंत कठीण आहे याची कल्पना आहे मला, पण त्यावेळची परिस्थिती अशी होती की एक स्त्री म्हणून तुम्हीही तेच केलं असत. राधाचा जन्म रजनीशला माहीत नव्हता आणि त्यानंतर पुढची 5 वर्ष ती राधाला एकटीने सांभाळण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यानंतर झालेल्या माझ्या ब्रेन ट्यूमरच्या आजाराने ती पूर्ण खचून गेली. माझ्या समोर माझी चिमुरडी राधा होती आणि माझ्यानंतर हिच कसं होणार याची चिंता होती. माझ्यासमोर त्यावेळी दुसरा कुठलाही पर्याय नव्हता आणि मनात आतून कुठेतरी वाटत होत की तुम्ही माझ्या राधाचा स्वीकार कराल म्हणून तुम्हाला हे पत्र लिहिण्याचा धाडस करते. माझ्या राधाला सांभाळा, या नात्याला दुसरं कुठलंही नाव देण्याची आवश्यकता नाही, कारण एका स्त्रीच्या हृदयात फक्त प्रेमच असत, मायाच असते, आणि माझ्या राधाला तुमचं प्रेम मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. हे सीमा, 4 वेळेला तुला जेवायला बोलवलं, आली का नाहीस? आता सौरभच्या मागण्याचा त्रास करून घेणारेस का? असं करून कसं चालेल? त्याचा परिणाम तुझ्याच तब्येतीवर होणार आहे. काही होत नाही का मला? चांगली धडधाकट आहे, काही कोणाच्या वागण्याचा त्रास करून घेत नाही. हो का? मग दर अर्ध्या तासाने बाहेर येऊन कुणाची वाट बघतीयेस? सौरभचीच ना? खरं सांगू रंजू, या घरातल्या लोकांशी कसं वागावं ना तेच कळत नाहीये मला. मायेनी वागलं तरी काही होत नाही आणि कठोरपणे वागले तरी काही फरक पडत नाही, पण मी जे काही वागते ते यांच्या चांगल्यासाठीच, यांना का कळत नाही ग? तुला राग येणार नसेल तर एक गोष्ट सांग, तू ना प्रत्येक वेळेला टोकाची भूमिका घेतेस, म्हणजे बघ आतापर्यंत सौरभला पाठीशी घालत होतीस आणि आता किती कठोर वागतीस त्याच्याशी. तो तरी काय करणार ग, भांबावून जातो तुझ्या या वागण्याने तो, आणि याच्यातून होतं काय? तुला त्रास आणि त्यालाही. मी त्याला त्रास देते? हा, मला तसं नव्हतं म्हणायचं. मला तेच म्हणायचं, मला कळतंय तुम्ही सगळेजण ना एका माळ्याचे मणी आहात, काही बोलून उपयोग नाहीये. सीमा, तू आता वड्याचं तेल मांग्यावर काढतेस? का काढू नको सांग ना, का काढू नको? जाऊ दे, मी ठरवलं ह्या पुढे ना अक्कल तांडव करायचंच नाही, काही कुणाला बोलायचं नाही, कारण कुणाला ना किंमतच नाही या घरात. मी काय केलं तरी काही फरक पडत नाही कुणाला. रंजू, रंजू, दादा. बाबा, तुम्ही माझ्याशी का वागताय असे? मी चुकती असं म्हणायचंय का तुम्हाला? हो, तूच चुकतेस, कारण आसावरी प्रकरण तुमच्या लग्नाच्या आधीच आहे. राधाच्या अस्तित्वाविषयी त्याला खरंच काही माहिती नव्हतं आणि आसावरी बद्दल त्याला तुला सांगायचं होतं, पण मीच मनाई केली होती त्याला. बाबा, हेच तुम्ही मला किती वेळा सांगणार आहात? जितक्या वेळेला तू हे प्रकरण उगाळशील तितक्या वेळेला. खरं म्हणजे रजनीशचं तुझ्यावर प्रेम आहे, तो प्रामाणिक आहे हे कळलंय तुला, पण तूच आडमुठेपणा करतेस. बाबा. हो, तूच आडमुठेपणा करतेस. अजूनही शहाणी हो, माघार घे आणि घेऊन ये त्याला. अगं, तो होता म्हणूनच आपला बिझनेस इतका वाढला हे लक्षात ठेव.
तो चांगला नवरा चांगला बाप आणि चांगला जावई आहे आणि काही पलीकडे तो एक चांगला माणूस आहे जा घेऊन ये त्याला बाबा भारत दिला फोन करा पूरी।